नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत कोणत्या पण प्रश्नांचे त्याचे उत्तर कसे प्राप्त करावे हे ब्रेनलीपासून. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. मग तिथे ब्रेनली सर्च मारायचं आहे आणि ब्रेनली आपण घेतलेला आहे मित्रांनो. तर आपण डायरेक्ट ओपन करूया मित्रांनो. ओपन झाल्यावर मित्रांनो आपल्याला काहीच नाही करावं लागत. डायरेक्ट आपला ॲप ओपन झाल्यावर मित्रांनो आपण कोणता पण प्रश्न टाईप करू शकतो, जसा की व्हॉट इज अर्थ, व्हॉट इज मून. मित्रांनो व्हॉट इज मून. मित्रांनो आपण आता सर्च मारूया. आपण पाहू शकत आहे मित्रांनो किती मोठे उत्तर आलेले आहे, ते पण लिहून पाहू शकता मित्रांनो. मून इज द ऑब्जेक्ट दॅट शाईन इन द स्काय. बघू शकता मित्रांनो किती मस्त मस्त उत्तर आलेले आहे. आपण जरूर या ॲपला यूज करू मित्रांनो. आणि आपण फोटो पण काढून प्रश्नांचे उत्तर काढू शकतात. मित्रांनो असा ॲप आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. धन्यवाद.